हा आमचा वाघुर्मेचा कालोत्सव 3 दिवस चालतो। मार्गशीर्ष कृष्णपक्ष चतुर्दशी, अमावास्या आणि पौषातली प्रतिपदा असं 3 दिवसाचा उत्सव असतो। या उत्सवामध्ये आम्ही देवीची पूर्ण नैसर्गिक गोष्टीने सजावट करतो। यंदा आम्ही मोठ्या उत्साहाने पर्णकुटी, त्यानंतर फलपुष्प आणि भाजी याचा उपयोग करून देवीची सजावट केलेली आहे। नंतर या उत्सवामध्ये पहिल्या दिवशी देवीची सकाळी महापूजा, दुपारी महानैवेद्याची संराधना, त्यानंतर संध्याकाळी पालखीचा उत्सव असतो। संध्याकाळी पालखी पूर्ण ह्या प्रकारामध्ये एक प्रदक्षिणा काढून परत देवळामध्ये येते। देवळामध्ये आल्यानंतर फलपुष्पांची पावणी असते, त्यानंतर कालाप होतो देवीचा, त्यानंतर नाटक असते। दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी नाटकाचे 2 प्रयोग होतात। आणि यात यंदा जी तुम्ही सजावट केली ना, त्याची थीम काय आहे? यंदाची थीम आम्ही आता रामजन्मभूमीचे जे काही राममंदिर आहे त्याचं जे कलश असतो, जे देवीचं प्रवेशद्वार आहे तो कलशाने केलेला आहे। फुलांचा कलश असा थीम ठेवलेला आहे, त्या कलशामधून प्रवेशद्वार असा केलेला आहे। त्यानंतर समोर देवीची बैठक असते, नाटक बघण्यासाठी देवी असते, तिथे देवीची बैठक, आणि त्यानंतर आतमध्ये प्रवेश आल्यानंतर तुम्ही बघितलं असणार सगळं भाजी, कलश, सगळं मंगल कलशाने हे पूर्ण सजावट केलेली आहे। आणि किती दिवस तुम्हाला हे सगळं करायला लागतं? ह्याचं तयारी एक 10 दिवसापासून सुरू होते। यंदा सर्वसाधारण एक 10 दिवस लागले त्याला। आणि किती तऱ्हेचे भाज्या फळं असं वापर केला आहे? भाज्या हे भरपूर तऱ्हेचे मी वापर केले। सध्या जे काय मार्केटमध्ये अवेलेबल आहे, उपलब्ध आहे, ते वापर करून केलेलं आहे। म्हणजे तुमचीच ही सगळी संकल्पना? संकल्पना आमचीच असते आणि बाकीच्यांचा सगळ्यांचा मुलांचा सहाय्य असतो, सगळे सहकार्य करतात।